नाशिकच्या जुन्या जकात नाकाजवळ दिंडोरी रोड मसरूळ परिसरात निर्मल गंगा अॅग्रो टुरिझम आणि बर्ड पार्क या ठिकाणी सध्या पर्यटकांनी गर्दी केल्याचं बघायला मिळतंय. या ठिकाणी विविध देश विदेशातील पक्षी यासह पेट शो बघायला मिळत आहे. लहान मुलांना आनंद मिळेल असे हे ठिकाण असून इथे बर्थडे पार्टी, राहण्यासाठी विला, व्हेज नॉनव्हेज फूड, स्विमिंग पूल, गेट टुगेदर, रेन डान्स अशी भरपूर मजा करायला मिळणार आहे. संचालिका प्रणिता गायकवाड यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नमस्ते, मी प्रणिता गायकवाड. निर्मल गंगा ॲग्रो टुरिझम येथे आपल्या इथे 40 प्रकारचे बर्ड्स आहेत, 2000 बर्ड्स आहेत. आपल्या इथे स्कूल पिकनिक, गेट टुगेदर, किटी पार्टी, हुरडा पार्टी असे सगळे आयोजित केले जाते. आज इथं आपल्या नाशिक बर्ड गार्डनला पेट ॲनिमल अँड बर्ड सफारी अरेंज केलेली आहे आज आणि उद्यासाठी. इथं आपण सगळे बाहेरचे पेट्स इन्व्हाइट केले आहेत. विशेष करून आपल्याकडे शेख तन्वीर जे आहेत मुंबईहून खास आलेले आहेत. त्यांची खासियतच आहे की ते फ्री फ्लाईंग बर्ड्स ठेवतात जे विदाऊट केज ठेवले पाहिजेत असं त्यांचं मोठं काम आहे. एक फेमस बर्ड ट्रेनर्स आहेत. त्याबरोबर आपल्या इथं बऱ्याच प्रकारचे बर्ड्स आपण मुलांना खास त्यांना फोटो काढू देतो, त्यांच्याबरोबर खेळू देतो. हा एक ॲन्युअल इव्हेंट आपल्या इथं आहे. हर्षल, मी आज इकडे निर्मल गंगा बर्ड पार्कला आले होते आणि माझा ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप चांगला होता. दो मी बर्ड्सला खूप घाबरते किंवा मला तितकं त्यांच्यासोबत खेळायला किंवा ह्या सगळ्या गोष्टी इतक्या आवडत नव्हत्या, बट सरांनी मला आज त्यांची ओळख करून दिली आणि मला खूप आवडलं हे सगळं. नाशिकमध्ये पहिल्यांदा हा पार्क आपल्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे बाहेरच्या देशातून येणारे म्हणजे जे पक्षी आहे ते इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्हाला नाशिकमध्येच बघायला भेटता येते. खूप छान वाटते. आल्यानंतर विविध प्रकारचे पक्षी, विविध देशातले पक्षी, त्याच पद्धतीने आम्हाला पेट शो पण इथं बघायला लाभला. आज मी इथं निर्मल गंगा या ॲग्रो फार्ममध्ये आली आणि इथं आल्यावर आम्हाला खूप काही गोष्टी बघायला मिळाल्या. विविध प्रकारचे विदेशी पक्षी इथे आहेत, बऱ्याचसे इम्पोर्टेड डॉग्स आहेत, सो त्यांच्यासोबत आम्हाला फ्रेंडली राहता येतं. इथला सगळा समीकरण खूप चांगलं आहे आणि अजून एक सांगायला आवडेल की इथले स्टाफसुद्धा खूप फ्रेंडली आहेत. सो आय वूड रिकमेंड दिस प्लेस फॉर एव्हरीबडी. निर्मल गंगामध्ये येऊन इथे खूप छान वाटलं. इथे विविध प्रकारचे पक्षी, विविध प्रकारचे प्राणी आणि आज नशिबाने आम्हाला इथे पेट शो पण बघायला भेटला. खूप छान प्रकारचं इथे फूड पण खूप छान आहे आणि विविध प्रकारचे सरडे आणि एकदम फ्रेंडली ते हातावर देऊन फोटो काढणं एकदम व्यवस्थित आणि एकदम छान वाटलं. सहकार्य पण त्यांचं खूप छान आहे. आपलं नाव आहे शेख तन्वीर अँड आय एम फ्रॉम मुंबई, बॉम्बे से आया हुआ हूं. और ये सारे बर्ड्स फुली हैंडटेम्ड और ट्रेंड होते हैं, आउटडोर ट्रेन किया जाता है. एंड दीज आर दी कॉल्स मकाउस. ये मकाऊ प्रजाति के होते हैं. ये जो है एक डबल बैन स्कारलेट मकाऊ है, 7 मंथ्स की फीमेल है. और ये एक इंडिया में बहुत ही रेयर मिलता है हाइब्रिड मकाऊ, जो दो प्योर ब्रिड मकाउस को क्रॉस करके बनाया जाता है. निर्मल गंगा नाशिक मधील पहिला असा बर्ड पार्क आहे जिथे अबाल वृद्धांना आनंद घेता येणार आहे. तेव्हा नाशिककरांनी या ठिकाणी एकदा आवर्जून भेट देण्याचं आवाहन संचालिका प्रणिता गायकवाड यांनी केलंय. नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.